मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यासाचा घरोघरी पाणी हा पाठ पाहणार आहोत। आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक्स करा, सबस्क्राइब करा, तसेच घंटीचं बेल आयकॉन दाबून मित्राबरोबर शेअरसुद्धा करा। चला तर मग सुरू करूया। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 4थी परिसर अभ्यासाचा घरोघरी पाणी हा पाठ पाहणार आहोत। पहा, आपल्याला कोणकोणत्या कामासाठी पाण्याची गरज पडते। आपल्याला वेगवेगळ्या कामासाठी पाण्याची गरज ही पडत असते। पहा, सांगा पाहू, खालील चित्रात पाणी साठवण्याची भांडी दाखवलेली आहे, त्यापैकी अलीकडे वापरात आलेली भांडी कोणती, तसेच ही भांडी कोणत्या पदार्थापासून बनवलेली आहेत। त्याचप्रमाणे पाण्याच्या भांड्याला झाकण आणि तोटी असण्याचे फायदे कोणते, अशा प्रकारचे 3 प्रश्न आपल्याला इथं विचारलेले आहेत। पहा, तुम्ही त्याचं उत्तर तुमच्या मनातली मनात आठवून द्यायचं आहे। पहा, पुढे बघणार आहोत आपण। आपल्याला सतत पाण्याची गरज असते, गरजेनुसार पाणी घेता यावे म्हणून घरात पाणी साठवून ठेवावे लागते। पूर्वीच्या काळामध्ये पितळ किंवा तांब्याची हंडे, कळश्या आणि मातीपासून बनवलेली मडकी किंवा रांजणे ही पाणी साठवण्यासाठी वापरत असत। तसेच घरोघरी हौद टाक्याही बांधायचे। आता मात्र स्टील व प्लॅस्टिकपासून पाणी साठवण्याची भांडी बनवतात। पिण्याच्या पाण्याची काळजी। आरोग्यासाठी पिण्याचे पाणी हे निर्धोक असणे अत्यंत गरजेचे आहे। पोटात दूषित पाणी गेले तर रोग होऊ शकतात, म्हणून पिण्याचे व स्वयंपाकाचे पाणी साठवताना आपल्याला विशेष अशी काळजी घ्यावी लागते। पिण्याच्या व स्वयंपाकघराच्या पाण्याची भांडी आपण झाकून ठेवतो, त्यामुळे पाण्यात धूळ, कचरा किंवा इतर गोष्टी पडत नाहीत। किंवा आपण हात बुडवून जर पाणी काढले तर हाताला लागलेली घाण, बॅक्टेरिया, जीवजंतू हे पाण्यामध्ये जातात। त्यामुळे लांब दांड्याचे वगराळे हे पाणी काढण्यासाठी वापरायला पाहिजे। तसेच पाण्यावर झाकणसुद्धा कायमस्वरूपी ठेवले पाहिजे। पण या भांड्यांना तोट्या लावणे ही पाणी काढण्याची सर्वात उत्तम पद्धत आहे। त्यामुळे पाणी खराब होण्याचा प्रश्नच उरत नाही आणि पाणी काढणेही अधिक सोयीचे होते। एखाद्या भांड्यातील पाणी संपले की त्यात पुन्हा पाणी भरण्याआधी ते भांडे आपण स्वच्छ धुवून घेतो। आपण अशी काळजी घेतली तर पिण्याचे पाणी काय राहतं? स्वच्छ राहतं। पहा, अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटते। पाणी हे कधीही शिळं होत नाही। आधीच्या दिवशी घरात भरून ठेवलेले पिण्याचे पाणी काही जण ओतून देतात आणि दुसरे पाणी भरतात। त्यांना वाटते पाणी शिळे होते, पण ही समजूत चुकीची आहे। पाणी ओतून देणे म्हणजे चांगले पाणी वाया घालवणे। पाणी खराब झाले असले तरच त्याचा वापर पिण्याव्यतिरिक्त इतर कामासाठी होत असतो, बरोबर। चला, अजून तुम्हाला एक मी प्रश्न विचारतो, जरा डोकं चालवा। पाणी भरून ठेवण्यासाठी स्टील व प्लॅस्टिकची भांडी लोक का पसंत करू लागली असतील? यानंतरचा भाग आपण पुढील तासामध्ये पाहणार आहोत। धन्यवाद मित्रांनो।